अरे हाफ पॅन्ट वर आहे, हाफ पॅन्ट वर आहे. शुभम लोखंडे. सूरज आपण गोलंदाजी बालकडून पाहतोय आणि प्रॉपिंग वर कोण आहे? शुभम लोखंडे. शुभम लोखंडेचा विषयाला हार्ड आहे आणि शुभम कडे मशीनचं कार्ड आहे. शुभमचं मैदानाच्या बाहेर नाही पण मैदानात खूप लय ध्यान आहे. तो शुभम लोखंडे आपण प्रॉपिंग केस वरती पाहतोय आणि पहिला चेंडू टाकलेला यावेळी आपण पाहतोय लेफ्टिकच्या बाहेरून जाणारा चेंडू होता. पंचानी व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय. गोल्डन शतक आहे. जितक्या बनवणार तितक्या दुप्पट केल्या जाणार आहेत. या चेंडूवरती 2 धावा येतील प्लस गोल्डनच्या 2 टोटली 4 धावा मिळत आहेत. पहिल्यांदाच बोललो होतो या शुभम लोखंडेचा विषयला हार्ड आहे आणि तो शुभम लोखंडे यावेळी पाहतोय. नंतरच्या चेंडूवरती मोठा पटका खेळण्याचा प्रयत्न होता. चेंडू येतोय निर्धाव, धाव मिळत नाहीये. कुंदन देखील नॉन स्ट्राइक वरती आपण पाहतोय. धाव घेण्याचा प्रयत्न केला जाणार आहे का? नंतर त्या चेंडूवरती चेंडू लेग स्टिकच्या बाहेरून जाणार होता. पंचांचा स्वेअरचे डिसिजन येतोय. म्हणजेच काय अतिरिक्त चेंडू इथे दिला जातोय. अतिरिक्त चेंडूने टीमची टोटल धावसंख्या 22 अंकांवरती दान पोहोचली असेल. पुढे मीडियम पेसर सूरज. सूरजचा नंतरचा चेंडू मोठा पटका अगदी सरळ आपल्या फॉलो मध्ये आढळला जातोय. नो चान्स. इथे कोणताही धाबा बियत नाहीये. चांगलं क्षेत्ररक्षण, चांगला धाबा इथे रोखला जात आहेत. रोखल्या जात आहेत. आता धाब्याची गरज असेल. उलट्या गणिताचा खेळ क्रीडांगणामध्ये रंगलाय आणि तोच खेळ इथे क्रीडांगणामध्ये करावा लागेल. नंतरच्या चेंडूवरती दांडी गोल. पावना लाईन मारण्या का नाही हो किती दांडी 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 गोल. 5 मायनस.
धन्यवाद डीजे. 5 धावा मायनस केल्यानंतर धावसंख्या 17 वरती येईल केतन सारंग. नवीन बॅटर क्रीडांगणच्या दिशेने यावी आपण पाहतोय. केतन वरती विश्वास दाखवला जातोय, पण सूरजची काय गोलंदाजी आहे. अप्रतिम टप्पा इथे अटेंड केला गेला आणि त्यानंतर विकेटचं पतन इथे घडलं. कहाणी होती ट्विस्ट दाखल करणारी विकेट होती, 5 धावा मायनस करणारी ही विकेट होती. तो सूरज नंतरचा बॉल यावी पाहायचाय. नंतरचा फटका, काय फटका आहे. अगदी चेंडूला पाठवून दिला जात आहे. सीमा रेषा पार येतोय दणदणीत जीपीएलचा खडखडीत चौकार. केतन सारंग महबूब जांभाई स्वतः संघाकडून खेळतोय आणि स्वतःच्या गावाचं प्रतिनिधित्व करतोय या गणपतीबाई नगरीमध्ये. तोच केतन. नंतर त्या चेंडूवरती पुन्हा एकदा चेंडूला पाठवून दिलं जातंय 4 या धावसंख्येसाठी. टोटल बोनस स्वरूपात मिळणार येते 4 धावा. टोटल 8 धावा या चेंडूवरती मिळत आहे. धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्ड वरती 33 धावा आतापर्यंत स्कोर कार्ड वरती उभारल्या गेल्यात. टीमची टोटल धावसंख्या 33. थँक्यू डिते. 18 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 61 धाब्यांची गरज असेल. 18 चेंडू 61 धाबा हे समीकरण बनलंय. गोलंदाजी मार्क करून अमय बारगुडे मॅन फ्रॉम न्यू कोल. कुंदन रोहिलकर प्रॉपिंग केस वरती पाहतोय. मॅन फ्रॉम गुहागर. गुहागरला बिलॉंग करणारा हा तारक सितारा आहे. गुहागरची आन मान शान. कुंदन खेळण्यासाठी ते सज्ज झाला असेल. अमय बारगुडेचा पहिला चेंडू अगदी बॅकअप हँड टाकण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. पंचांचा सिग्नल येतोय. स्वेअर डिलिव्हरी वाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त धाबा इथे मिळत आहेत. धावसंख्या 1च्या मध्ये झटपट पुढे सरकत चालली असेल. प्रत्येक एकदा पंचांच्या उजव्या हातोकडून अर्थातच काय हरांड विकेटने गोलंदाजी करतोय अमय बारगुडे. नंतरचा चेंडू देखील यावी आपण पाहतोय. पंचांचा स्वेअर डिसिजन येतोय. चांगलं क्षेत्ररक्षण तिथे घडलं जात आहे. स्वतः संघासाठी धावा रोखायचे आहेत आणि त्या धावा रोखल्या जातात. धावसंख्या 35 या अंकांवरती दान पोहोचली असेल. 2 षटकांचा खेळ समाप्त झाला. 3रे षटक घेऊन दाखल झालेला गोलंदाज आपण पाहतोय अमय बारगुडे. ऑफसाईड 4 लेग साईड 3 असं क्षेत्ररक्षण इथे सजवलं जाते. 2 क्षेत्ररक्षक खंबे आहेत ते बॉडी लाईन वरती आहेत आणि त्यांना तारणारा चेंडू होता पण चांगले क्षेत्ररक्षण तिथे घडलं जात आहे. डॉट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. कोणतीही धाब इथे मिळत नाहीये. धाबा रोखणं यावी गरजेचं असेल आणि त्या धावा आता रोखल्या जात आहेत. प्रत्यार अमय बारगुडे गोलंदाजी मार करून दुई स्पोर्ट्स संघाचा अमय. नंतर टाकल्या चेंडू थोडासा दिशेरी इथे ठरला जातोय. पंचाचा सिग्नल येतोय. इलेक्ट्रिकच्या बाहेरून होता. वाईट बॉलचा इशारा दिला जातोय. केतन सारंग कुठेतरी कुंदन रोहिलकर याचा चेहरा वाढवताना पाहायला भेटलोय. कॉन्फिडन्स कुठेतरी वाढवत तुम्हाला गरजेचं असतं कारण क्रिकेट हा खेळत असा आहे. क्रिकेटमध्ये कोणी मोठं नसतं कोणी छोटं नसतं. समान म्हणून ज्यांना ओळखला जातो तो क्रिकेटचा खेळ आपण क्रीडांगणामध्ये पाहतोय आणि तोच क्रिकेटचा खेळ आता क्रीडांगणामध्ये इथे रंगताना आपण पाहतोय. पुढे यार मीडियम पेसर अमय बारगुडे कशा प्रकारे गोलंदाजी करेल. समोर आहे कुंदन रोहिलकर ज्याला टायगर म्हणून ओळखला जातो. तो कुंदन रोहिलकर खेळण्यासाठी सज्ज. बॅट ठोकून आबा नाही कुंदन कडून. नंतरचा चेंडू व्हाईट +1 साठी मोजला जातोय. टोटल 2 धावा इथे दिशा भटकलाय. धावसंख्या टीमची टोटल 38 या धावसंख्येवरती दान पोहोचली असेल. 38 धावा आतापर्यंत स्कोरवरती उभारल्या गेल्यात. येणाऱ्या चेंडूवरती कशा धावा इथे बनवल्या जाणार आहेत. किती धावा बनवणार. धावांचा चेस करायचा आहे. उलट्या गणिताचा खेळ सुरुवात तर केली गेली आहे. खेळ कोण जिंकणार. पुढे त्या मीडियम पेसर अमय बारगुडे थोडासा लेंथ आणि लाईन विसरलाय. विसरून चालणार नाहीये. विश्वास दाखवावा लागेल कारण वेळ प्रत्येकाची येत असते. पक्षी जिवंतपणे किड्या मुंग्यांना खातो पण तोच पक्षी त्यावेळी मरतो. त्याच किड्या मुंग्या त्या पक्षाला खात असतात. यावेळी कुंदन रोहिलकरची वेळ आहे. 9+4 टोटली 5 धावा. पंजा ओपन केला जातोय. 5 धावा या चेंडूवरती मिळत आहेत. अमय बारगुडे थोडासा नाराज आहे. संघाला कुठेतरी एक दारबदा दाखवायचे अमय बारगुडेवरती पण अमय थोडासा इथे नाराज केला जातोय. 5 धावा या चेंडूवरती मिळतील. वेळ प्रत्येकाची यावी लागते. आता क्रीडांगणामध्ये वेळ कुठे आली आहे. अमय बारगुडेची थोडीशी वेळ इथे सरकली आहे. हीच ती वेळ आहे. हेच ते क्षण आहेत.
अमेय बारगडे आता स्वतःला सिद्ध करण्याची हीच खरी वेळ असेल. त्यानंतर पुढे एकदा टाकलेला चेंडू वाईट +1 टोटल 2 धावा मिळत आहेत. 2च्या मध्ये धावसंख्या टीमची टोटल 45 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. टीमची टोटल धावसंख्या 45. टीम मीटिंग रणनीती आखली जाते. विवर रचला जातोय. अमय बारगुडेला थांबवायचं की चालवायचं कानमंत्र दिला जात आहे. चर्चा केली जाते. चर्चेमध्ये उदान येणार का? किरणगडच्या दिशेने जाऊया. नंतरचा चेंडू मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. टीम मीटिंग विवर रचला गेला आणि विवर रचल्यानंतर सगळ्या लेंथ वरती गोलंदाजी केली जाते. अनेक कमेंट आमच्यापर्यंत पोहोचलायत. नंतरचा चेंडू पुन्हा एकदा लेग स्टिकच्या बाहेरून जाणारा चेंडू होता. पंचांचा स्वेअर डिलिव्हरी ती दिली जाते. अमय बारगडे लेंथ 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 ही ते बिघडली आहे. नशीब अनुभवा लागणार आहे. मृणाली घडवडे मॅडम यांच्याकडून कमेंट आली आहे की एवढं सुंदर आयोजन आहे. या आयोजनामध्ये एक तरी महिलांचा सामना व्हावा. मॅडम आयोजकांपर्यंत आपण सूचना ही पोहोचवूया. बघूया आयोजक काय म्हणतायत. कारण सर्वांनाच मोह आता आवरत नसेल. कारण क्रीडांगण एवढं सुसज्ज आहे की अनावर झालेत. हात शरीर सणसणायला लागलंय. कारण क्रिकेट म्हणजे काय? क्रिकेट म्हणजे श्वास आहे. क्रिकेट म्हणजे ध्यास आहे. क्रिकेट म्हणजे मित्रांची मिळणारी ओढ आणि साहस आहे. आणि तो श्वास इथे घ्यावा लागेल. अमय बारगडे या चेंडूवरती मोठा श्वास घेईल. कारण येतोय इथे डॉट बॉल. मोठा श्वास घेतला जातोय. ब्रिदम आणि ब्रिदम लॉस केला जातोय. अमय बारगडे वारंवार चर्चा केली जाते. आतापर्यंत अमय थोडासा स्वेर गोलंदाजी करतोय. जवळपास जर विचार करायला गेला तर 12 चेंडू या अमयने आतापर्यंत आपल्या गोलंदाजीवरती फेकले गेलेत. थोडीशी खराब गोलंदाजी आहे. दुसऱ्या रणनीतीतील 15 चेंडूंचा रेकॉर्ड इथे मोडला जाणार आहे अमयच्या माध्यमातून. नंतरचा चेंडू खटक्यावर बोट आणि जागेवर पलटी मारत चेंडू चाललाय. 4 धाब्यांसाठी या 4च्या मध्ये टीमची टोटल धावसंख्या 51 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. 51 धावा आतापर्यंत आपण स्कोर कार्डवरती लागलेला पाहतोय. अमय नंतरचा चेंडू या मोठा फटका आहे. खटक्यावर बोट आणि जागेवर पलटी. सेम ऍक्शन रिप्लेचा नमुना इथे पेश केला गेला. आणि ऍक्शन रिप्लेचा नमुना आपण पाहतोय. मी पहिल्यांदाच बोललो तो टायगर आहे. गोवागडची आन मान शान कुंदन रोहिलकरच्या वाद्यातून पाहतोय. कुंदन पुन्हा एकदा खेळण्यासाठी काय फटका. हा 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 येस ऑन फायर कुंदन. आणि कुंदनच्या बॅट मधून निघाला हा घमासान युद्ध करणारा चौकार होता. धावसंख्या टीमची टोटल 59 या धावसंख्येवरती. षटक 3चा खेळ समाप्त. 1 गडी बाद. धावसंख्या 59. डीजे 12 चेंडू आणि 35 रनची आवश्यकता आहे. बॅटिंग पॉवर प्ले इज ऑन. म्हणजेच काय बॅटिंग पॉवर प्ले ऑन केला जातोय. 12 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी अल्टीमध्ये कल्टी खाणाऱ्या धावसंख्या आपण पाहतोय. बॅटिंग पॉवर प्ले ऑन. आणि स्टॉपिंगची सोडून केतन सारंग वॅम्पम झुंजार जांभारी संघाचा एक हुकमाचा एक्का आशेचा किरण म्हणजे ज्याला ओळखला जातो तो केतन सारंग. बेतात बादशाह अंडम क्रिकेट मधला आणि तोच केतन सारंग आम्ही पाहतोय. पहिल्या चेंडूवरती चेंडूला पाठवून दिला जातोय. चेंडू चालला असेल लॉंग बॉटलाच्या बाहेर. 4 धाब्यांसाठी येतोय. 4 धावा 4 धावा मिळतात. कानमध्ये ट्विच नक्की येणार. सामना रोमांचमध्ये येणार. दोन्ही संघ तुल्यबल आहेत. नंतर त्या चेंडूवरती मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. नाराजी व्यक्त केली जाते कारण खराब चेंडूवरती प्रहार करणं गरजेचं आहे. चांगल्या चेंडूला सन्मान आणि खराब चेंडूला
हे प्रहार करतं क्रिकेटवरती ओळखलं जातं, पण खराब चेंडू होता त्यावरती प्रहार झाला नाही, त्यामुळे बॅटमन थोडासा नाराज असेल. नंतरचा चेंडू पुन्हा एकदा पंचाचा सिग्नल इथे दिला जातोय, बॅट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. वाईटच्या मध्ये धावसंख्या स्कोर वरती 64 या धावसंख्येवरती धान पोहोचली असेल. 64 एक गडी बाद झालाय. शुभम लोखंडे ऐकून होता, क्रीडांगणाच्या बाहेर गेलाय. नंतरचा फटका अतिशय सुंदर इथे खेळला जातोय, 4 धावांसाठी येतोय. आणि केतन सारंग एक अष्टपैलू खेळाडू म्हणजे ओळखला जातो. चांगला फटका आपल्या केतन सारंगच्या बॅटमधून. धावसंख्या 68 या धावसंख्येवरती पुन्हा तयार मीडियम पेसर सूरज आरांड विकेटने कशा प्रकारे गोलंदाजी करतोय. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न इथे केला गेला होता, सलामत केली गेली होती. चर्चा वेळ वाया घालवला जातोय. सर्वाधिक मोठा जर गुरु कोण असेल तर वेळ असेल. वेळ जे शिकवते ते दुसरा कोणी शिकवू शकत नाहीये. नंतरच्या चेंडूवरती इथे डॉट बॉल डॉट बॉल डॉट बॉल. कहाणीमध्ये ट्विस्ट, सामन्यामध्ये येणार रोमांच होणार. अनिश्चितचा खेळ म्हणजेच काय, हा क्रिकेटचा खेळ आता क्रीडांगणामध्ये रंगत लागला असेल. नंतरच्या चेंडूवरती मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, इथे षटक संपल्याचा इशारा. 6 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी गरज असेल तब्बल 26 धाव्यांची. 26 ऑन बॉल 6. धन्यवाद डीजे. सूरज कांबळे उर्फ पल्ला जर विचार करायला गेला तर 2007 पासून या क्रीडांगणावरती क्रिकेट खेळत होता, पण काही कालावधी थोडस दूर राहिला होता. या क्रीडांगणावरती पुन्हा एकदा जीपीएल आणली गेली. जाऊया क्रीडांगणाच्या दिशेने. गोलंदाजी बार करून गोलंदाजी अभि दाखल केला जातोय आणि पहिल्या चेंडूवरती चेंडूला पाठव दिलं जाते. 4 धावांसाठी गौरव मडवी गोलंदाज इथे दाखल केला जातोय. गौरव मडवी आणि गौरव करणार आहे का आपल्या जुई स्पोर्ट्स संघाचा, तर गौरव. नंतर त्या चेंडू अखूट टप्प्याचा होता, चांगलं क्षेत्ररक्षण तिथे घडलंय. क्षेत्र हवेमध्ये जम्प केलं गेलं आणि त्यानंतर चेंडूला अडवलं जातंय. आपण चर्चा करत होतो पल्ला याची, अनेक वर्ष लांब राहिला होता क्रिकेट पासून, पण जीपीएल पाहिली की या पुन्हा क्रीडांगणावरती आली आणि तो मैदानाच्या दिशेने पाहायला भेटलाय. आणि काय गोलंदाजी केली आहे पल्लाने आपल्या संघासाठी. नक्कीच धावा रोखल्या असतील. त्यानंतर क्रीडांगणाच्या दिशेने दाखल झालेला गोलंदाज गौरववरती अप्रतिम क्षेत्ररक्षण तिथे घडलंय. नक्कीच आपल्या संघासाठी 2 धावा तर जरूर रोखल्यात या क्षेत्ररक्षणाने. दाद देणं गरजेचं असेल. 2 धावा मिळत आहेत आणि 2च्या मध्ये तरी टीमची टोटल धावसंख्या 78 या धावसंख्येवरती धान पोहोचली असेल. नंतरचा चेंडू थोडासा लेग ऑफ स्टिकच्या बाहेर होता, पण त्यांचा वाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त धाब्यावर स्कोर कारवरती जमा केली जाते. पुढे तयार गौरव मडवी गोलंदाजी बाहेर करून आहे. नंतरचा चेंडू सहजरित्या पाठवून दिलाय बॉर्डरलाईनच्या बाहेर 4 धाब्यांसाठी. आणि सामना जुई स्पोर्ट्स संघाने इथे दमकम दाखवणारा विजय साजरा केला जातोय. जुई स्पोर्ट गणपतफळे आचार्य पहिला सामना खेळत असताना पहिला विजय इथे साजरा केला जातोय.